हॅलो फ्रेंड्स, कोणत्याही भाषा वाचनाची सुरुवात ही मुळाक्षरापासून म्हणजेच अल्फाबेट्सपासून होते. चला तर मग इंग्रजी वाचनासाठी मुळाक्षरांचे आवाज शिकूया. ए. एचा आवाज होतो ॲ. ए फॉर ॲपल. बी. बीचा आवाज होतो ब. बी फॉर बॉय. सी. सीचा आवाज होतो क. सी फॉर कॅट. डी. डीचा आवाज होतो ड. डी फॉर डॉग. ई. ईचा आवाज होतो ए. ई फॉर एलिफंट. एफ. एफचा आवाज होतो फ. एफ फॉर फॉक्स. जी. जीचा आवाज होतो ग. जी फॉर ग्रेप्स. एच. एचचा आवाज होतो ह. एच फॉर हॉर्स. आय. आयचा आवाज होतो ई. I for ink. J. Jचा आवाज होतो ज. J for joker. K. Kचा आवाज होतो क. K for kite. L. Lचा आवाज होतो ल. L for lion. M. Mचा आवाज होतो म. M for monkey. N. Nचा आवाज होतो न. N for nest. O. Oचा आवाज होतो आ. O for orange. P. Pचा आवाज होतो प. P for peacock. Q. Qचा आवाज होतो क्व. Q for quill. R. Rचा आवाज होतो र. R for rabbit. S. Sचा आवाज होतो स. S for sun. T. Tचा आवाज होतो ट. T for tiger. U. Uचा आवाज होतो अ. U for umbrella. F. फीचा आवाज होतो फ. फी फॉर फॅन. W. Wचा आवाज होतो व.
W for watermelon. X. X चा आवाज होतो क्स. X for X-ray. Y. Y चा आवाज होतो य. Y for yak. Z. Z चा आवाज होतो झ. Z for zebra.